श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 80 27। मालवण किल्ले राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा नव्याने उभारण्यात येणार आहे। या कामाच्या फाउंडेशनची खोदाई सुरू करण्यात आली आहे। राज्य सरकारनं या ठिकाणी 60 फूट उंच पुतळा उभारण्याचं काम आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार आणि त्यांचा मुलगा अनिल सुतार यांच्या कंपनीला दिलाय। नौसेना दिनाला लोकार्पण झालेला मालवण किल्ले राजकोटवरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची दुर्घटना घडली होती। आता याच ठिकाणी नव्यानं हा पुतळा उभारला जाणार आहे। या कामाच्या फाउंडेशनची खोदाई सुरू करण्यात आली आहे। राज्य सरकारनं या ठिकाणी 60 फूट उंच पुतळा उभारण्याचं काम आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार राम सुतार आणि त्यांचा मुलगा अनिल सुतार यांच्या कंपनीला दिलाय। राम सुतार आर्ट क्रिएशन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं याआधी गुजरात मधील स्टॅच्यू ऑफ युनिटी या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचं काम पाहिलं होतं। देशभरात मोठमोठे पुतळे दर्जेदार पद्धतीनं उभारण्याचा मोठा अनुभव त्यांना आहे। राज्य शासनानं राजकोट किल्ला इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची रचना, अभियांत्रिकी, बांधकाम, उभारणी, संचलन आणि देखभाल दुरुस्ती करण्याची निविदा प्रसिद्ध केली होती। इतर निविदांची तुलना केल्यानंतर राम सुतार यांच्या कंपनीला हे काम देण्यात आलंय। कास्य धातूपासून 60 फुटाचा पुतळा तयार होतोय। डोक्यापासून पायापर्यंत पुतळ्याची उंची 60 फूट इतकी असणार आहे। तर पुतळा ज्यावर उभा असेल तो 3 मीटर उंचीचा मजबूत असा चौथरा बनवण्यात येणार आहे। निविदेनुसार 100 वर्ष टिकेल असा पुतळा बांधण्याची अट घालण्यात आली आहे। तर 10 वर्ष पुतळ्याची देखभाल आणि दुरुस्ती करण्याची ही अट घालण्यात आली आहे। आधी 3 फूट उंचीचे फायबर मॉडेल तयार केले जाईल। कला संचालनालयानं मान्यता दिल्यानंतरच प्रत्यक्ष बांधकाम हाती घेतलं जाईल। नव्या पुतळ्याचा प्रकल्प IIT मुंबई आणि अनुभवी कंत्राटदार कंपनीला देण्यात आलाय। तसेच पुतळा मजबूत असा उभारला जावा यासाठी तज्ञांचीही मदत घेण्यात येणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।